भाग्यवान क्रुसाचे खुर्वे निवारा आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली न मान मरी एक कृपेन भरले सुमत सुमय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आपले सुमेचे साखर न मान मरी एक कृपेन भरले सुमत सुमय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचो पूत मनीस जालो न मान मरिये कृपेन भरले सुमत सुमय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाची माई आम्हा पसवत कर क्रिस्ताच्या बसवणेला मी भाव जाऊनचे खातीर माग्या येसू मी भडव्यान बरी दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनशा पण घेतले आम्ही जाणा त्याच्या कष्टा आणि प्रसार जीवनपणाचा आनंद आमचे पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने वतमन आम्ही मागतो त्याच ख्रिस्त आमच्या सुन्यावर फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या जगल्या सगळ्यांच्या दयेन म्हाका दिला जेता बेन मुजी मोत जोराय मका संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी गेले आमच्या देवसराच्या खोट्यापणाच्या आणि पासांच्या मुखादाती तुम्ही देवदंता फरमान करता आणि तू ये सर्गावल्या पूजेच्या कुवारा आत्मेव बाडव संसारावर विसरला चेतना आणि त्याच्या हरा कटात देवाच्या पदवी नेमकडा लुटून देवाच्या पदवी नेमकडा लुटून उडे आमेन. शासनासो विषय दितांका येस समाधान मोगाचनो मुखार पेशा पहिले हांवें हाज्या पहिले सांगला परत एक पटे उडास करता आ मरी म्हणताना सम्याच्या बडव्यान मरी एक किसबी हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर मी गर्भेस्त झाली. गर्भी संभावले नाही, पवित्र आत्म्यावर मी गर्भेस्त झाली. पवित्र आत्म्यावर मी गर्भेस्त झाली आणि जेजू तिच्या गर्भांत असलो. तिच्या गर्भांत मनुष्य रूप घेतले जेजून पवित्र आत्म्यावर गर्भेस्त झाल्याद्वारे गर्भी संभावले नाही. ती गर्भे संभावली कोणाच्या तिचं गर्भ ती अन्नाच्या आणि जोखीमाच्या भुरगे जाऊन अन्नाच्या गर्भांत ती असली. पण आम्ही हांगासर म्हणताना ती गर्भेस्त झाली, गर्भी संभावली नाही. करेक्शन करून घ्या सुमार पटी म्हणा पडतो सांगता करेक्शन करून घ्या. ओके किती म्हणा आम्ही नंदला आम्ही मनशे मागल्या सुमासना. ओके प्रेज द लॉर्ड. आम्ही सांगता म्हणून भक्तीन सत्मंता म्हणल्या मागण्या म्हणया सत्मंता देवा सरपददार बापा आणि प्रथमेचार आणि जेजू ख्रिस्ता त्याचे एकलेच पुत्र आमच्या सम्या जो पवित्र आत्म्याने गर्भी संभार मर्यादा जमलो कॉन्सप्लता काल तने कसले तका कुसार जडलो तमिलांतर कानिकी मध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मधल्यान जीवन जलो सरगार सडलो सर पदवीदार देव जो बसला तैंतान जीव्या आणि मल्यांची मुसुदी करून केलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांसो एकतात कांचे बक्षणे पुढीचे जीवन कोण आणि सासनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गिंच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी कुश जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमत सुमयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू.
भाग्यवती मरिये देवाची माता, देवाच्या पापी लोकांच्या आम्हासाठी विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवती मरिये देवाची माता, पापी आम्हासाठी विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवती मरिये देवाची माता, पापी आम्हासाठी विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या जसे आहे तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन. एक घडी भोर आमचे डोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या खालसाचे दौऱ्या. या सकाळीच्या वेळा त्या सुम्यात वेळ आम्ही अर्घा देऊया. आज या सणवाराच्या दिसा त्या सुम्याक आमचे जिवी समर्पण दिवया. ह्यो सगळो हप्तो ताणे आमकां राखला. आमचे भोवती कितले आकांताचे सिच्युएशन आसा, बेजाराचे सिच्युएशन आसा, जाल्यार देव आमकां हर एकल्याक राखोन उरते आसा. देव आमकां हर एकल्याक सांभाळून उरते आसा. Psalm 99 verses 5 सर्वेस्परा आमच्या देवाक वाखणा, ताच्या पांयासना मुखार सरपडा. खरेंच तो पवित्र, खरेंच तो पवित्र, वय तो पवित्र पवित्र पवित्र. इजाया प्रवाद्यान ऐकलं, दर्शनांत ऐकलं तो तळो. पवित्र पवित्र पवित्र. होली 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 लॉर्ड गॉड ऑफ होस्ट. दळबरांसो सर्वेस्पोर पवित्र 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 असल्या त्या देवाच्या हजरपणात आम्ही या घडी आसा. त्या सोम्याक आम्ही थोडो वेळ अर्घा देवया. कित्याक ताका अर्घा दिवंक ताणे आमकां ही सकत दिल्या, आमकां ही जीव दिल्या, आमकां हे जिवीत दिला, आमकां हे कुटुंब दिला. रातभर न्हीद ताणे फावो केला. त्या देवाक अर्घा दिया. आज आमच्या भोवतणी कितलोसो लोक आसा, तांकां देवाक अर्घा दिवंकी फुरसत ना. तांचे जिवीत अंधकारांत आसा. कितले जाणांचे कितले जाणांचे जिवीत आकांतांत भरला, आकांतांत भरला. काल एकली बहीण म्हणून आसली, ब्रदर म्हजी भुरगीं समजो कसो समजना, म्हाका स्ट्रेस जाता आसा, स्ट्रेस जाता आसा, कितें करचें कळीत ना. हांव इतले सस्पता, सकाळी उठून बाल्कनींत बसून हांव मागोन आसले, दिंबेर पडून हांव मागोन आसले. जाल्यार म्हजी भुरगीं समजनात म्हाका, म्हजी भुरगीं म्हाका समजनात. आज आमकां देवान समाधान दिला. आज आमकां देवान एक भावार्थ दिला. आमकां भावार्थ नासलेलो कोणीय ह्या लायन रस्तो आसलो ना, खंडीत ना. देवान आमकां तो भावार्थ दिला की आमी ताज्या हजरपणांत येता, ताज्या हजरपणांत मागिल्ले ते खंडीत दिता, खंडीत दिता. त्या देखून आमचे मायकान म्यूट करया, सांगा आता मेळोन थोडो वेळ आमी ताची स्तुती करया.
Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Ria shira la bara bara di bara shira la bara bara di kira bara di bara shira la bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. सदैव जाओ सर्वेस पो दिसान दिस आमसो भारत भविता देव आमसो सडवंडर हालेलुया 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 गट्टदलन गट्टदलन स्तुतिकरिया हालेलुया हालेलुया आमसो देव तारणो सो देव सर्वेस फॉर देव आमका मरणंत निवारता देव तारणो सो देव सर्वेस फॉर देव आमका मरणंत निवारता आमसो देव तारणो सो देव सर्वेस फॉर देव आमका मरणंत निवारता हालेलुया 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 Jeremiah 32:27 हा सुरेश पर सगळ्या मनुष्याकडे असो देव माका किती असाध्य Jeremiah 32:27 हा सुरेश पर सगळ्या मनुष्याकडे असो देव माका किती असाध्य Jeremiah 32:27 हा सुरेश पर सगळ्या मनुष्याकडे असो देव माका किती असाध्य हा सुरेश पर सगळ्या मनुष्याकडे असो देव माका किती असाध्य हा सुरेश पर सगळ्या मनुष्याकडे असो देव माका किती असाध्य हालेलुया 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 Hallelujah, hallelujah. Luke 1:37. Kityak devak asa zaunche kitesna. Kityak devak asad zaunche kaslensna. Kityak devak asad zaunche kaslensna. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Mark 10:27 जवळ जेजू आपली दिष्टांचे लावून म्हणालो मन शांती असाध्य वय पण देवाक नाही देवाक सर्व संगती साध्य तवळ जेजू आपली दिष्टांचे लावून म्हणालो मन शांती असाध्य वय पण देवाक नाही देवाक सर्व संगती साध्य तवळ जेजू आपली दिष्ट तांचेर लावून म्हणालो मन शांती असाध्य वय पण देवाक नाही देवाक सर्व संगती साध्य जवळ जेजू तांचेर आपली दिष्ट लावून म्हणालो मनुष्यान त्या साध्य वय पण देवाक नाही देवाक सर्व संगती साध्य जवळ जेजू आपली दिष्ट तांचेर लावून म्हणालो मनुष्यान त्या असाध्य वय पण देवाक सर्व संगती देवाक नाही देवाक सर्व संगती साध्य हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, hallelujah. Matthew 19:26 जेजू तांचेर आपली दिष्ट लावून म्हणालो मनुष्याक असाध्य वय देवाक सर्व संगती साध्य देवाक सर्व संगती साध्य देवाक सर्व संगती साध्य सर्व संगती साध्य देवाक सर्व संगती साध्य हालेलुया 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 जीवितात देवाक सर्व संगती साध्य असा देव सर्व संगती करूंक शकता देव तुझ्या जीवितात सगळे करूंक शकता हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah.
Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. हर काम जेसु, तुका सर्व संगती साध्य, तुका सर्व संगती साध्य जेसु, Hallelujah, तुका सर्व संगती hallelujah, साध्य जेसु, hallelujah, जेसु hallelujah. तुका सर्व संगती साध्य. Hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. Yes, Lord, yes, Lord. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah. जेसु जेसु Hallelujah. जेसु जेसु तुका सर्व शक्ती साध्य, जेसु तुका सर्व शक्ती साध्य, जेसु तुका सर्व शक्ती साध्य. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 Yes, hallelujah, Lord, yes, hallelujah, Lord. hallelujah. जेसु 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 जेसु. Yes, Lord, Yeah, yes, Lord. hallelujah, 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 hallelujah. Yes, Hallelujah, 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 hallelujah. Luke Hallelujah, 18, Luke hallelujah. 18:26, Luke Hallelujah, hallelujah. 18:27. पूर्ण जेसन जाब दिली मुनशाक त्या साध्य वय पूर्ण देवाक ते साध्य मुनशाक त्या साध्य वय पूर्ण देवाक ते साध्य मुनशाक त्या साध्य वय पूर्ण देवाक ते साध्य मुनशाक असाध्य झाले देवाक असाध्य म्हणून नाही देवाक सर्व Hallelujah, संगती साध्य hallelujah, देवाक सर्व संगती साध्य देवाक सर्व संगती साध्य hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Thank you, Jesus, hallelujah, thank you, hallelujah. Jesus. Hallelujah, Yes, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. please, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Luke 11, Luke 11:10, Luke 11:10. कित्याक मागता तो हर एकलो घेता, सोदता ताका मेळटा आणि बडयतल्याक उक्तें जाता. सोदता तो मागता तो हर एकलो घेता, मागता तो हर एकलो घेता. Luke 11:10. लुकाचो वांजेल 11वो अध्याय 10वी वळ. जो कोण मागता तो हर एकलो घेता. जो कोण मागता हांवें सांगलें न्ही, जेजून सांगलें. जेजून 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 ताच्या तोंडांतल्यान सांगलें, ताच्या जिबेंतल्यान सांगलें, ताच्या ओठांतल्यान आयिल्लो शब्द तो. जो कोण मागता तो घेता, मागता तो घेता. आज या सणवाराच्या दिसा या सकाळच्या वेळा जावंक पुरो तुका सुटयेचो दीस, तुका जावंक पुरो न्हीद येताले थोडे वेळ रेस्ट करीत असले ना, तू उठून मागूनच जाय, तू मागूनच जाय, तू घेताय जे कितें मागूनच जाय, विश्वासान माग, तुका मेळटा. आज त्या देखून जेजू सांगून आसा, आज परत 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 सांगून आसा, आज तुझ्या हातान कितें असाध्य म्हणून आसा, पुरो जाला तुका. गिव्ह अप करच्या सिच्युएशनार मातशें आयलाय. आज जेजूक दी, तुका असाध्य जाल्ले आज ताका साध्य आसा. मनशाक असाध्य वय, पूण देवाक सर्व संगती साध्य. ताका सर्व संगती साध्य. ताणें करून दाखयला ताणें. लाजार मरोन 4 दीस जाल्ले. मार्थान म्हळें, तू पयलो आयलो जाल्यार म्हजो भाव वाचतो आसलो. जेजू म्हणालो, तू सत मनुष्य जाल्यार देवाची महिमा देखतले म्हणून हांवें सांगलें. देवाची महिमा देखतले. या लाईन रचल्या हर एकल्याक सांगता देवाचे उतर, आज तुम्ही सत मानूंक जाय,
सत मानूंक जाय. आज आम्ही सत मानल्यार आम्ही देवाची महिमा देखता. नाही आम्ही दोन्ही साईड धन धरूंक जायना. मागणे करता जाल्यार जाता, जाणातल्यार आनी कितें ट्राय करता, फाल्यां ट्राय करता, परवां ट्राय करता, आनीक कोणा कडेन वता, मागण्या जायनातल्यार त्या व्यक्तीला वेता, ह्या व्यक्तीला वेता, इन्फ्लुएन्सर काम करता ना. जे तू मागताय विश्वासान मागोवंक जाय. विश्वासान मागोवंक जाय. विश्वासान मागोवंक जाय. म्हाका दुबाव नासतना, दुबाव नासतना मागोवंक जाय. देवाचे उतर म्हणता जाकोबाचे पत्र 1 अध्याय 6 वळ. पूण कसलो दुबाव करिनासतना भावार्थान तो मागोव. कित्याक जो कोण दुबाव करता तो वाऱ्यान हालता दलता तसल्या दर्याच्या लारा बरी, तसल्या दोड्या मनाच्या आणि चंचल सालीच्या मनशान सोम्यातावन आपणाक काय मेळत म्हणून चिंचे नाका. क्लिअरली म्हणतं देवाचे उतर. आज जाल्यार जाता, जायना जाल्यार वणना, जाल्यार जाले, ना जाल्यार दुसरे काले वाट पळया. प्लॅन बी ना. सोम्याच्या राजान प्लॅन बी ना. प्लॅन ये, प्लॅन ये. मागणे मागणे मागणे. त्या देखून दावीद राय म्हणटा हांव एकच मागता, ते मेळटा म्हणशें हांव मागता. आज मेळटा म्हणशें मागोवंक जाय, मागोवंक जाय, मागोवंक जाय. देव आमकां दिता, देव आमकां दिता. त्या देवाक आज आमी अर्घ दिता आसतना असो दीस त्या सोम्याच्या हातान समर्पण दिवन आमी मागया. सासणाच्या बापा, हांव तुका ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आनी सगळ्यांचा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मा आनी देवपण सगळ्या पदकांच्या फरीकपणापासून या पहिल्या कणान मागया. वय आमी थोडे पटी आमी मनीस अस्कत जाता. आमच्या मनशा सैमाच्या अस्कत कायेन थोडे पटी आमी दुबावता. आमकां भावार्थ दवरूंक कश्ट पडटा, चंचल जाता आमी. कितले पटी आमचो भावार्थ दोंडोळ्ळो आसा. म्हाका बक्षाने मागोवंक जाय आमी. देवा म्हाका बक्षी, देवा म्हाका बक्षी. तुवें इतले बासावण्यो तुवें दिलाय, बासावण्यो तुवें दिलाय. 2 Thessalonians 3:3 देवाचे उतर म्हणटा पूण सोमी सदांच विश्वासी, सोमी सदांच विश्वासी. विश्वासी तुज्यो बसवण्यो देवा. कितलेशे पोटी त्या बसवण्याचेर आमी भावार्थ दवरुना. आज बक्षी म्हाका पयले सुतर बक्षी हांवें भावार्थ दवरना तितल्या पासून. आनी मागता सडय म्हजो भावार्थ त्या ल्हानशा त्या चेरक्याच्या बापायन सांगल्या परी हांव पात येता सोम्या, सडय म्हजो भावार्थ. हांव तुजेर पात येता सोम्या, सडय म्हजो भावार्थ, सडय म्हजो भावार्थ आज मागोवंक जाय. आज आमी मागया ताचे लागीं. आज आमचो भावार्थ सडय. आज आमी हर एका दिसा मागणे केल्यार आमी या त्या खंयच्या लेवलार आसा थंय तावन एक लेवली वयर येतना. आज सडय म्हजो भावार्थ, सडय म्हजो भावार्थ म्हणून सांगाता. मागया येवता सांगाता म्हणून 3 पटी क्लेम करया. आयझाया 58:11 सर्वेस्पर तुमकां सदांच वाट दितलो, तेकडे भंय तुमकां ददोशी करतलो आनी तुमचे कुडी घटाय दितलो. तुगेले भाग्य सारखे जातले. ती सुखन आसना तसले सारखी 8:11 तुमकां सदांच वाट दाखयतलो. कडे भंय तुमकां ददोशी करतलो, तुमचे कुडी घटाय दितलो. तुमचे भाग्य सारखे जातले.
सुकोन सणत असले जरीसारखी सुकोन इसाया सणात असले 58 सर्वेस Isaiah तुमका 58 सदांच वाट सर्व दाखयतलो तुमका सदांच वाट करडे भयन तुमका धनुष्य करतलो दाखयतलो चेकुडी घटाय दितलो चिपुडी घटाय दितलो शिकलोले भाग्यसारखे सदल्यात सुकोन दिन सणात सुकोन असले सणात असले जरीसारखी सगळे दादले सांगाता म्हणून म्हणूया जेसूच्या कठीण Jezuच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या कठीण जेजुच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या जेजुच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पशावरी फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या कठीण जेजुच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या कठीण जेजुच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या कठीण जेजुच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या कठीण जेजुच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या जेजुच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पशावरी फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या जेजुच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पशावरी फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेसूच्या कठीण जेजुच्या कष्टांच्या कठीण पशावरी कष्टाच्या फात पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा कृष्णाच्या रस्त्याच्या बाप्पा बाप्पा हाव हाव तुका तुका तुझ्या भेटेता ती मगाच्या तुझ्या ती मगाच्या पुताची पुताची आमच्या सोन्या आणि येशू सुगंधाची ख्रिस्ताची कुडन ख्रिस्ताची रगत कूड आणि आपले रगत देव पण आपले आमच्या देव पत्नी पण आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या पथकांच्या फरीकपणापासून परिफोडा पसोत माग्या विशेष सरान या कणान समर्पण देऊन माग्या कितले जण आज कोर्टाचे केस जगाचे समस्या असतात विजाचे समस्या असतात फायनान्शियल प्रॉब्लेम असतात एम्प्लॉयर कष्टित असतात नाव पाठ करते असतात ब्लॅकमेल करते असतात कोर्ट फिर्याद मांडून जैलान गेला खरी एकल्या समस्याच्या समर्पण कोणी फर्जरी केला जाग भितर गेला कोणी पैसे खाण गेले पटी देऊन सगळ्याक समर्पण देऊन मग घ्या सांगा त्यामुळे नेऊ तर 3 पटी क्लेम करूया जेरेमिया तुझे विरोध तुझे सगळं स्त्रिया सांगा त्यामुळे जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर शासनाच्या बाप्पा हाव तुका भेटेता तुझ्या ती मगाच्या पुताची जसुम्या आणि सुगंधरा जेसू ख्रिस्ताची कुडणी रगत आत्माने देव पटकनच्या आणि सगळ्या संसाराच्या पटकनच्या फरीकपणापासून या कणात विशेष रान सोम्याच्या समर्पण देऊन माग्या कितले जण विजाच्या अडचणीर असतात कितले जणांची विजा एक्सपायर झाल्या विजा ना एम्प्लॉयर विजा मान दिता म्हळ्या एम्प्लॉयर येतात ना जांग पुरो आज फाल्या करते असा कितले जण रिएंट्री विजा मारून कष्ट ते असतात कितले जण PR अप्लाय केला कितले जण
विजा अप्लाय केले रेस्पॉन्स येतात ना मागे त्यांच्यापासून कितले जण एजंटाक पैसे दिल्यात एजंट एक दिस एक खाणी सांगता आज एक दिस आणि एक खाणी सांगता सारखे किती म्हणून कळतात ना मार्क 4:22 जे किती काळोखात असा ते उजवाडाक ये नसताना रावचे ना काळोखात असले उजवाडाक ये नसताना रावचे ना देवाच्या भुरग्यांच्या जिवितांत काळोखात असा ते सगळे उजवाडाक येऊकच जाय जेजूच्या नावात जे किती सारखे असा ते मुखारी येऊन दे दिसून येऊन दे माग्या विशेष समर्पण देऊन माग्या किती जण परगावात ट्राय करण्यासाठी विजा अप्लाय केला विजा रिजेक्ट जाते असा मेडिकल फेल जाते असा कितले जण गावात या दिवसांनी मिडल ईस्ट जाऊन गावात गेले या इस्रायल जाऊन गेले पाठी वसून सत्तेत ना फ्लाईट बंद झाल्यानंतर एम्प्लॉयर येऊनचे ना कामळा सगळे सोम्याच्या समर्पण दिल्या सांगा मिळून येऊ तर 3 पटी क्लेम करूया जॉब 42 सगळे करून जॉब 42 सगळे करू सगळे त्यातले सांगा मिळून जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची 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 शासनाच्या बाप्पा आमच्या सुम्या आणि सुंदर जेजू ख्रिस्ताची कुडले रंगत देव कोण आमच्या भक्तांच्या सगळ्या संस्कृतीच्या दोन्ही हात आमचे वीर बऱ्या विशेष हरिय कपिडेचा समर्पित दिवा कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीज विंगड पिढ्या कोस्नोजा ब्रीदिंग डिफिकल्टी रेस्पिरेटरी इश्यूज हार्टचे इश्यूज लिव्हरचे इश्यूज पॅनक्रियास समस्ये पीसीओडी समस्ये युट्रस किती समस्या असतात प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन समळा डिलिव्हरीची डेट लागी येते असा आज सगळे सोम्याच्या भेटून दिव्या सगळं पिढे असता हॉस्पिटल असल्या हर एका पिढे असता आयसीयूत असल्या पिढे असता सोम्याच्या भेटून दिव्या माग या विशेष सोम्याचे दैवी गुण कसे सकत त्यांचे देवन येऊ दे वर्ष मेडिसिन घेऊनचे असतात कितल्याचे गाय जल्लो गुण जातात ना विशेष माग या त्यांच्या हर एकल्याच्या जीवितात आज समी अजपा कर दे त्याचे गुण कसे सकत त्यांचे वळण येऊ दे म्हणून विशेष मग सगळ्यात मला होतं 3 पटी क्लेम करूया Psalm 41 सगळ्या स्त्रिया सांगत मिळून जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळकर जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळकर जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळकर जेजूच्या कठीण कष्टाच्या
आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावारी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. शासनाच्या शासनाच्या बापांचा बापाची पुताची आमच्या तुम्ही आणि समुद्र जेजू ख्रिस्त पुढे पत्कांच्या फरीपणापासून या तिसऱ्या अकरेच्या कणा जाता दिंबेर पड्या तनी हात आमचे वैरू बारिया विशेष रान आमच्या भुरग्यांक देवाच्या हातान समर्पण दिवया. आज 12th अकाउंट्सची एग्जाम आणि सगळे एग्जाम बरयतल्या भुरग्यांक एडिक्शन आसा पडल्या भुरग्यांक, डिप्रेशन असल्या भुरग्यांक, लॉनलीनेस, सुसायडल टेंडन्सी असल्या भुरग्यांक तुम्ही तांकां स्पर्श करू दे. आमची भुरगीं अनॉइंट जावं दे, पवित्र आत्म्यान भर दे. आमच्या भुरग्यांक पवित्र आत्म्यान भर दे. आमच्या भुरग्यांक पवित्र आत्म्यान भर दे. मागया जेजू म्हज्या भुरग्यांक तुज्या आत्म्यान भर. जेजू म्हज्या भुरग्यांक तुज्या आत्म्यान भर. जेजू म्हज्या भुरग्यांक तुज्या आत्म्यान भर. एकच मागया जेजू म्हज्या भुरग्यांक तुज्या आत्म्यान भर. तुज्या आत्म्यान भर. जस्ट मागया विश्वासान मागया. विश्वासान मागया. ती याकडे खंयच्याय जाग्यार आसूं दी जावंक पुरो ती येदोळ इस्काला गेल्या एग्जाम बरोवन आसात. आज तुम्ही मागताना तांकां पवित्र आत्मो लीड करता. आज जावंक पुरो ते भुरगे खंयच्याय वायट करचेर आसा जावंक पुरो आज तुम्ही मागताना ते वायट करूंक पवित्र आत्मो तांकां दिना कित्याक पवित्र आत्मो तांकां कंट्रोलार घेता. खंयच्याय एडिक्शनाचो असो 2 Corinthians 3:17 खंय देवाचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा. खंय देवाचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा. खंयसर देवाचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा. खंयसर देवाचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा. खंयसर देवाचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा. स्वतंत्र आसा. स्वतंत्र आसा. हर एका वायट हॅबिटेतान वायट संगतपणांतान स्वतंत्र स्वतंत्र आसा. जेजूच्या नांवान जेजूच्या नांवान जेजूच्या नांवान आज विशेष तो स्वतंत्र ते भुरगी अनुभव करून दिता. एग्जामाक बसताना तांकां बगची ती कावजेणी भिरांत त्या भिरांत येतावन तांकां ह्या घडये सुटका मेळो दी. सुटका मेळो दी. अनुभव करून दी. पवित्र आत्म्याचे सकत ती भुरगीं खंय आसात त्या जाग्यार अनुभव करून दी. स्टाबर्न आसात. आवय पण सांगलें आयकनात. आवय लगे उलयनात. आवय पळय पळयल्लें लक्षांत जायना. देवाचो दैवीक आत्मो तांचे थंय असले सगळे आंतरीक घाई काडून दी. गुण करून दी. साम 147:3 पापसली काळजां तो बरी करता आनी तांचे घाई तो बांधता. पापसली काळजां तो बरी करता आणि तांचे घाई तो बांधता. पापसली काळजां तो बरी करता आणि तांचे घाई तो बांधता. आज दोन्ही हात वयर उबारून क्लेम करया. जेजू तुझ्या नावान आमच्या भुरग्यांक थंय सुटका क्लेम करता आमी. क्लेम करता आमी. जेजू तुझ्या नावान आमच्या भुरग्यांक हर एका वाईट अडिक्शनांतान बांदपासांतान सुटका आमी क्लेम करता. क्लेम करता. क्लेम करता जेजूच्या नावान. तुझे सकतांचे देवान येवं दी. देवान येवं दी. अनॉइंट जावं दी आमची भुरगीं खंयच्या जाग्यार आसात त्या जाग्यार
अभिषेक देवान येऊन दे, अभिषेक देवान येऊन येऊन माग्या. तसेच समर्पण देऊया सगळे मिडल ईस्टर्नचे सगळे कंट्रीज देवाच्या हातान समर्पण देऊया, समर्पण देऊया. तसेच सगळे जूस आमच्यापासून मागया, आमचे सगळे मागण्यासमोर समर्पण देऊया, समर्पण देऊया. आयसो दीस दुसरो दिसाचे बायबल कन्व्हेन्शन ब्रदर प्रकाशचे थंयसर मांडून हाडला. फादर जोसेफ एडट, फादर मॅथ्यू एल वेंकल, बिशप बर्तेल बारेटो, बिशप जॉन फर्नांडिस, फादर नेल्सन फर्नांडिस आणि सगळे थंयसर असचे ह्या सगळे डिवाइन मर्सिटी माग आम्हाला समर्पण देऊन मागया. आज थंयसर देवाच्या उतरांची परब थंयसर जाता. देवाचे उतर थंयसर वळून येता, वळून येता, वळून वळून येता. ती जर हर एकल्यांक स्पर्श करून दी, हर एकल्याची तान बघून दी, हर एकल्यांचे काळजा मना भरून देत. पवित्रत्व दैविक सगळं वळून येऊन दे सांगता म्हणून येऊन तर 3 पटी क्लेम करूया. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो, मुझे दोळे तुझे दवरून तुका बोध दितलो. हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो, दोळे तुझे दवरून तुका बोध दितलो. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, धरूंक जाय ती वाट दाखयतलो, मुझे दोळे तुझे दवरून तुका बोध दितलो. सगळे सांगता म्हणून घट्ट तळ्या म्हणूया. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावरी फार आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावरी संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावरी फार आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावरी फार आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावरी फार आमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. हे भगवंता देवा, हे भगवंता आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. हे भगवंता देवा, हे भगवंता आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ तुझ्या नावान मागता यायला किती जण मागवलं आईचे पहिल्या पटे जॉईन झाला, कॅनडा किती जण जॉईन झाला, देवा तुझ्या समापिता UAE जाऊन गल्फ कंट्री जाऊन इंडिया जाऊन किती जण जॉईन झाला, न्यूझीलंड ऑस्ट्रेलिया जाऊन जॉईन झाला, हाँगकाँग जाऊन जॉईन झाले, हरिया का तुझ्या भुरग्यांचे आशीर्वाद घाल. किती जण या युट्यूबचे पिटिशनर गेल्यानंतर त्यांचे सगळे पिटिशनर पळे नाही, त्यांचे सगळे गरज तुका कळीत असत. सम्या जेजू स्पर्श कर, सम्या त्यांचे जीवित बदले, सम्या त्यांचे जीवित नवे जीवित त्यांचं फाव कर देवा. देवा त्यांच्या जीवित असले हरिया काट प्लॉट्स तंगले बांधपास तुटनडे बरी भलायकी त्यांचा फाव कर. कोणाची सर्जरी असा, कोणाची इंटरव्ह्यू असा, देवा त्यांच्या सांगत तू राव बरे रिपोर्ट त्यांचा तू फाव कर, बरी करेक्ट बरी तऱ्हान सर्जरी न बऱ्या तऱ्हान जाऊनच्या बसत, वेगळी रिकवर जाऊनच्या बसत, कोणा फ्रॅक्चर झाला, कोणा बरी इंटरव्ह्यू झाला, त्यांची काकूळ कर जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. उदास्त वर ये बोधय मध्यस्थी सदल कोण कोणी कुमकपणा सांगितलं तुझ्याकडे येतात या उपारीच्या तुझ्याकडे येतात तुझ्या मुली सल्ला देवपुताची माई मुझे मागणी तिरस तुझ्या काकूळती मुझे मागणी नमान मरिये कृपेन बदले सुमे तुझे सुबह असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्रात्म्या मग चनो आता थोड्या वेळान 10 मिनिटं उपरांत ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक कालतेपणा वयर 9th पार्ट 9व पार्ट युट्यूबाचेर आसा तुम्ही ऐका आणि लिंक हेरांक धाडा. हर एक दिसा आमचे मगने सकाळी 7:05 कुवेटचो टाइम, इंडियाचो टाइम 9:35 9:35 आणि तसेच कॅनडा आसल्ल्यांक अल्बर्टाचो टाइम ईस्ट माउंटन टाइम 10:05 आणि टोरंटो तशें आसल्ल्यांक 12:05 राती. ओके, तशेंच हर एक दिसा आमचे इंटरसेशन आसा इंडियाचो टाइम 10:11 राती 10:11, कुवेटचो टाइम 7:30 8:30, दुबयचो टाइम 8:30 9:30. जी कोण कॅनडा US आसात अल्बर्टा टाइम माउंटन टाइम 10:30 ईस्टर्न टाइम 12:30. ओके, कोणाक तुमची टेस्टमनी दिवंक बाकी आसा, तुमकां पिटिशनां धाडूंक आसात, कोणाक तशेंच ह्या इंटरसेशनाक झूमाचेर जॉइन जावंक आसा, तुम्ही तुमचे मेसेज धाडा, तुमचे पिटिशनां तुमचे टेस्टमनीज धाडा 9900332411. परतून सांगता 9900332411 ह्या नंबराचेर धाडा. ते तुमकां हर एक लायन सुदीस आशिर्वादांनी बेसावांनी कृपेन वरदी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, brother.